नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू टी. तर मित्रांनो, मी आज चाललेली आहे एका सेलिब्रिटीला भेटण्यासाठी. अजून ते सेलिब्रिटी आहेत, आजी सेलिब्रिटी आहेत बरं का. अहो खरं सांगायला तुम्हाला खोटं वाटते बघा. आता मी काहीतरी मजाक करत असेल. काही जणांनी त्या आजीला अगोदर बघितलेलं आहे बरं का, काही जणांनीच बघा. आणि ते सेलिब्रिटी आजी जास्त करून कोणाला माहीत नाही. चला मग आता मॅगी दाखवणार आहे, तर चला. तर मग हे आजीचं घर माहीत आहे? परटाचे हां हाय हाय कुठे आहे? ती इकडे घर आहे इकडं. इथं पंढरपूरच्या इकडे हिरकून असं हिरकून जायचं. हां, नाव काय आहे आजीचं? मला पकडतात घर कुठं म्हणायचं. मला पकडतात त्यांची बारकी नाही. आजी तुम्ही कुठे राहता हो? आम्ही महापूरला राहत आहो. हो का? दोन दिवा गेलते दम आला चालवून पाय दुखल्यात म्हणले कोसभर लांब आहे दत्ताच्या पुढे आहे पाणी. असं का? कुठे आहे ते? दत्तात मंदिर माहित नाही का? दत्ताला जात नाव का कवा? नाही जाते हो असं, पण कधी गेले नाही. कधी गेला नाही. आता तर काही नाही, तुम्हाला सगळं माहितीच झालं की मी महापूरच्या आजीला भेटण्यासाठी आलेली आहे. तर तुम्ही बॅक साईडला व्ह्यू बघू शकता. त्यावेळेला पाणी नव्हतं, आता पाणी आहे. उघडच नाही हो मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, लॉक लावले त्यांना. चलवून घेऊन गेले असते लातूरला जेसीबी की खुदाई करत. ओळखतो का मला? हा ओळखतो ना, तुमचे व्हिडिओ बघितले. कोण सांगा बर? लातूरची क्वीन गर्ल. बरं, इथला व्हिडिओ बघितला का मग तुम्ही? बघितला ना, त्या आजीला बोलला. हा, मग मला त्या आजीलाच भेटायचं हो. आजी तर आता काही सेलिब्रिटी झालेत का नाही? हा ना. बघा तो का, तुम्ही बी गेलतो का भेटायला? हा भेटलो ना त्यांना. भेटलो आजीला बहिणी भेटलेत. मग आता काय नाही. बरं मला आजीचं घर सांगा की कुठे? चला ना, दाखवतो आम्ही. चला. तर मित्रांनो, फायनली मी आजीचं घर शोधून काढलेलं आहे. तर चला, तर मग आता आपण बघूया. हे आजीचं घर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही आणि शिकूचला लावायचं. हां, आता किती दिवस शिकावं आणि लग्न कवा करावं आणखी बघ शिकायचं. आणि लग्न इतकं लवकर असते का लग्न? आणि लग्न म्हातारा होती तर राहते का? तसं नाही. त्यांची तब्येत नाही बरोबर. बरे हो का आजी? आजीची तब्येत बिघडली. बसा. ओळखलो का मला? म्हणलं तुझे माय मला परत वाटणार गेले. कस काय झालंय? काय झाले की कधीपासून? काहीतरी 4 महिने झाला. 4 महिने झाले वारे. मग काळजी घ्यावं का? मागे तर तब्येत बरोबर होती की? चांगली होती. आता तुम्ही बोलला तिथं बसून. हा, तेच म्हणलं आजीला भेटायला यावं. मला खूप दिवस झालं म्हणलं ते, तर आज नाही आलो इकडं. धरा बघा. मला आजीनं म्हणलं होतं तू देखणी आहेस असं तसं. तू बाई किती वर्षाची? मी काय आता 14 वर्षाची. नाही. कोण बहिणी आव का? हा, बहिणीचं. नसतं ग माय. का बरं, ती देखणी दिसायली आहे का? तुम्ही देखणी दिसणार ती नाही. अहो असं म्हणणं का होती? मला नाक आहे म्हणजे बघ. अरे तिने कर सावळे आहे, तुम्ही गोऱ्या. तुम्हाला नाक नाहीये. बरं जाऊ द्या, मी नक्की तर आहे ना. भाऊ किती आहेत? मला एक छोटा भाऊ आहे हा. आणि आम्ही तिघी बहिणी आहोत. तिघी बहिणी आहो का? एका बहिणीचं झालं असेल. आई मीच सगळ्यात मोठी आहे. मीच सगळ्यामध्ये मोठी आहे. मग नंतर मग आणखी 2 बहिणी आहेत आणि एक मुलगा आहे. व्हिडिओ बघितलं होतं का नंतर? छान होता का? सगळ्याच्या मोबाईलवर येऊन जाऊन आल्या. हा, रस्त्याला दाखवतात लोक आम्हाला. मोबाईल मध्ये तुमची मत आहे. आमच्या लिखी ती आमची माय म्हणतात. घरात इथं कोण कोण असतं? इथं कोण कोण असतात? इथं आम्ही दोघेच राहतो. अच्छा, चालू राहते. तुम्हाला कसं समजलं? इथं विचारत आलो आम्ही आजीचं घर कुठे आहे म्हणून.
मग सांगितले इथं 2 जण भेटले होते. मग त्यांना विचारले, मग त्यांनी म्हणले चला दाखवतो. चला मग आजी येतो आता. आई असू द्या, येतो आम्ही. बाय. मला आजीचं घर शोधण्यामध्ये ह्यांनी खूप हेल्प केली बरं का, तर तुमच्यासाठी थँक्यू. तर मित्रांनो फायनली मी आजीला भेटले. आजीची तब्येत थोडीशी खराब आहे, तर तिथं आम्ही फ्रूट्स वगैरे दिले. तर मला ओळखले आजीनं बरं का. मला म्हणलं हां मी ओळखले तुला. आणि आजीनं मला नक्की हेच म्हणल्या होत्या. अजून म्हणलं होते की तू देखणी दिसते. शुभांगी दिदी होती त्यावेळेला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि ती घंटी बी वाजवा. तर भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि मॅगी चॉकलेट पंच काळजी घ्या. मला ओळखतो का तुम्ही? कोण आहो मी? युट्यूबवर तुमची व्हिडिओ होय तुझं नाव काय रे? माझं कार्तिक अंकुश लय भारी लेकर आहेत बाबा. या मग आता एंड करू. मॅगी चॉकलेट पंच. माझे चॉकलेट पाहिजे. बाय बाय. बाय बाय. काळजी घ्या. काळजी घ्या. घरीच राहा. घरीच जा. आणि तुम्ही असं फिरा बरं का.